वेलकम टू माय यूट्यूब चॅनल। आपण आजच्या लेक्चरमध्ये लेक्चर नंबर 3 आज आपण स्टार्ट करतोय। चॅप्टर आहे ग्रॅव्हिटेशन सायन्स पार्ट 1। ठीक आहे। प्रीवियस लेक्चर नंबर 2 चा जो बोर्ड आहे मी लेक्चर फिनिश करताना तो बोर्ड ॲज इट इज इथे आहे। लेक्चर नंबर 2 मध्ये आपण केपलरचे 3 लॉज पाहिले होते आणि मी सांगितलं होतं की ह्या केपलरच्या लॉजचा यूज कुणी केला। केपलरने जे एवढं जे काही सगळं कलेक्शन केलं त्यांनी जे काही लॉज मांडले ह्या लॉजचा यूज करून न्यूटनने काय केलेलं आहे स्वतःचे काही लॉज वगैरे मांडलेले आहे। ठीक आहे। तर आपल्याला हा जो 3 नंबरचा लॉ आहे ह्या 3 नंबरचा लॉजचा यूज करून न्यूटनने जे स्टेटमेंट मांडलेले ते आपण पाहणार आहे। पण त्या अगोदर मला तुम्हाला न्यूटनचा जो लॉ आहे तो न्यूटनचा लॉ सांगायचा आहे आणि त्यानंतर न्यूटनने त्याचा जो लॉज जो मांडलेला आहे ना तो लॉज कशाच्या आधारे मांडला मी सांगितलं। तुम्हाला एक्झामला कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो की न्यूटनने जो लॉ मांडला त्या लॉचा प्रूफ सांगा। तर न्यूटनने जो लॉज मांडला त्याचा प्रूफ हा आहे। आता ह्याचा प्रूफ काय आहे हे तर डायरेक्टली जो एनालिसिस केलं होतं जो अवेलेबल डेटा होता त्या सगळ्या पोझिशन्स कलेक्ट करून हे सगळं इक्वेशन्स वगैरे मिळवलं होतं आणि हे इक्वेशन तर आता फिक्स आहे। मग हे इक्वेशन फिक्स आहे तर ह्या इक्वेशनचा यूज करून न्यूटनने स्वतः तो लॉ मांडलेला आहे। तर आपण आता लेक्चर नंबर 3 स्टार्ट करूया। लेक्चर नंबर 3 मध्ये दिस इज द लेक्चर नंबर 3 ऑन चॅप्टर ग्रॅव्हिटेशन अँड नेम ऑफ टॉपिक इज न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन। हा एक पॉइंट मी घेणार आहे आणि त्यानंतर न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनचं स्टेटमेंट त्याचा प्रूफ विथ द हेल्प ऑफ केपलर्स लॉ तो एक पॉइंट पाहणार। ठीक आहे। तर मग न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन काय आहे न्यूटनच्या हे लक्षामध्ये आलं होतं जे प्रीवियस लेक्चर नंबर 1 मध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे। त्यामुळं माझा हा व्हिडिओ बघत असताना सगळे व्हिडिओ यूट्यूबवरती अवेलेबल आहे। लेक्चर नंबर 1 लेक्चर नंबर 2 लेक्चर नंबर 3 एका पाठोपाठ असे 5 चला। ठीक आहे। सर लेक्चर नंबर 3 न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन। न्यूटन असं म्हणतो की ह्या युनिव्हर्स मधल्या कोणत्याही बॉडीज असू द्या एव्हरी 2 बॉडीज इन द युनिव्हर्स एव्हरी बॉडीज इन द युनिव्हर्स अट्रॅक्ट इच अदर। कोणत्याही बॉडीज युनिव्हर्स मध्ये असू द्या त्या एकमेकाला अट्रॅक्ट करतात आणि हा जो काही त्यांच्यामधला अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे त्या अट्रॅक्टिव्ह फोर्सला आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स असं म्हणतो आणि हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्या ऑब्जेक्टच्या त्या बॉडींच्या मासेसवर डिपेंड असतो। त्यांचं मास बॉडींचं मास जेवढं जास्त असतं तेवढा त्यांच्यामधला ग्रॅव्हिटेशनल फोर्स सुद्धा जास्त असतो। तर हे पहा मी तुम्हाला जस्ट प्रीवियस लेक्चरमध्ये सांगितलं परत सांगतो ह्याचं मिनिंग काय आहे। ह्याला म्हणतात ए इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू बी। ह्याचा अर्थ असा ए वाढला तर बी पण वाढतो, ए कमी झाला तर बी पण कमी होतो। याला म्हणायचं डायरेक्टली प्रोपोर्शनल। ह्याला काय बोलतात ए इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू बी। बी पा कसं लिहिलं आहे 1/b लिहिलं आहे, बीचा रेसिप्रोकल घेतलेला आहे म्हणजे ए इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू बी। ह्याचा अर्थ ए वाढला तर बी उलटा म्हणजे कमी होणार। ठीक आहे। तर मग आता पहा की समजा ही एक बॉडी आहे ही दुसरी बॉडी आहे। ठीक आहे। तर ह्या बॉडीचं समजा मास घेऊ आपण m1 ह्या बॉडीचं मास घेऊ आपण m2 आणि सर्वात महत्त्वाचं हा म्हणजे ह्या बॉडीचा सेंटर ऑफ मास हा म्हणजे ह्या बॉडीचा सेंटर ऑफ मास। सेंटर ऑफ मास बद्दल थोडी अगोदर माहिती सांगतो। सेंटर ऑफ मास म्हणजे काय असतं त्या बॉडीचं जे काही टोटल मास आहे ज्या एका पॉइंटमध्ये कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे असं आपण इमॅजिन करू शकतो त्या पॉइंटला सेंटर ऑफ मास असं म्हणतात। सेंटर ऑफ मास बॉडीच्या आतमध्ये असू शकतो बॉडीच्या बाहेरही असू शकतो। तुम्हाला 11th स्टँडर्ड मध्ये सेंटर ऑफ मासचे इक्वेशन्स आहेत। सेंटर ऑफ मास कसा फाइंड करायचा फिजिक्स मध्ये सगळं डिटेलमध्ये आहे। सध्या तुम्ही फक्त डेफिनेशन लक्षात ठेवली तरी चालेल। व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ सेंटर मास? सेंटर ऑफ मास इज अ पॉइंट at which whole mass of body is supposed to be concentrated। म्हणजे त्या बॉडीचं संपूर्ण मास ज्या एका पॉइंट मध्ये कॉन्सन्ट्रेट झाले असं आपण काय करू शकतो कल्पना करू शकतो त्याला सेंटर ऑफ मास असं म्हणतात। फक्त डेफिनेशन जर ऐकली तर ही तुम्हाला नीटसं
समजणार नाही, त्यासाठी तुम्हाला 11th स्टँडर्डमध्ये ते डिटेलमध्ये पाहावं लागेल. पण आपल्याला सध्या त्याची आवश्यकता नाही, तुम्हाला फक्त एवढं कळलं पाहिजे या ठिकाणी सेंटर ऑफ मास असतात. ठीक आहे. आणि ह्या दोन ऑब्जेक्ट असतात ना, हे दोन ऑब्जेक्ट एकमेकावरती फोर्स अप्लाय करतात आणि हा फोर्स म्हणजेच याला फोर्सलाच आपण म्हणतो ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ओके, हाच न्यूटन्स लॉ आहे. एव्हरी टू बॉडीज इन द युनिव्हर्स, कोणत्याही दोन बॉडीज युनिव्हर्स मधल्या असू द्या, they attract each other with a force. That force is called gravitational force. आणि हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स कुणावर डिपेंड असतो? अर्थातच त्यांच्या मासवर. जेवढं मास जास्त तेवढा ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय असणार? जास्त. म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा ह्या मासवर पण डिपेंड आहे आणि ह्या मासवर पण डिपेंड आहे. म्हणजे इथं आपण असं म्हणूया, ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फर्स्ट मास एज वेल एज सेकंड मास. म्हणजे हे मास वाढू द्या किंवा हे मास वाढू द्या, ग्रॅव्हिटेशनल फोर्स दोन्ही मासवर डिपेंड आहे. जेवढं मास जास्त तेवढा ग्रॅव्हिटेशनल फोर्स जास्त असेल. अजून एक समजा, ह्यामधलं जर डिस्टन्स जर वाढू लागलो, आपल्याला माहिती आहे डिस्टन्स, जर आपण दोन मॅग्नेट घेतले, दोन मॅग्नेट एकमेकापासून खूप लांब नेले, मॅग्नेट लांब नेले तर त्यांच्यामधला फोर्स कमी कमी होत जातो ना. तसंच ऑब्जेक्ट आहेत, ह्या दोन ऑब्जेक्ट मधलं जे डिस्टन्स आहे, इथं आपण हे डिस्टन्स घेतो त्यांच्या सेंटर ऑफ मास पासून घेतो. सेंटर ऑफ मास खूप महत्वाचा वर्ड आहे, लक्षात घ्या. आर इज द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर ऑफ मास. हे तर क्लिअर आहे. त्या दोन बॉडीच्या सेंटर ऑफ मास मधलं डिस्टन्स जर वाढलं तर फोर्स वाढेल का कमी होईल? कमी होईल ना. म्हणजे याचा अर्थ असं, आता सांगितलं, एक क्वांटिटी वाढली दुसरी क्वांटिटी कमी होत असेल तर आपण म्हणतो इनव्हर्सली प्रोपोर्शनल. इकडे काय होतं, मासेस वाढले तर फोर्स वाढतो. एक क्वांटिटी वाढली त्यामुळे दुसरी क्वांटिटी पण वाढली, त्याला काय म्हणतात? डायरेक्टली प्रोपोर्शनल. म्हणजे मासेस आणि फोर्स यामध्ये डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, तर फोर्स आणि डिस्टन्स यामध्ये काय असणार? इनव्हर्सली प्रोपोर्शनल. हे तुम्हाला क्लिअर दिसते. डिस्टन्स जर वाढलं तर फोर्स काय होतो? फोर्स हा कमी होतो, उलट होतो. म्हणून फोर्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू डिस्टन्स. हे तुम्हाला समजते. परंतु न्यूटनने हे आपल्याला जनरल असं वाटतं, एक तुम्ही लगेच इमॅजिन करू शकता, हा डिस्टन्स जर वाढलं तर फोर्स कमी होणार, म्हणजे त्याच्यामध्ये इनव्हर्सली प्रोपोर्शनल असणार. मग हे आपण सर्वसामान्यपणे असं बोलू शकतो. पण न्यूटन हे शोधून काढलं की फोर्स वरती त्या डिस्टन्सचा जो इफेक्ट आहे तो त्याच्या स्क्वेअरच्या मल्टिपल मध्ये होतो. स्क्वेअरच्या मल्टिपल मध्ये होतो म्हणजे काय, की जर समजा तुम्ही डिस्टन्स जर डबल केलं ना तर फोर्स हा हाफ होत नाही, फोर्स हा 1/4 टाइम होतो. बघा, आर ची व्हॅल्यू तुम्ही जर 2 पुट केली तर 1/4 होईल ना. म्हणजे जर डिस्टन्स जर तुम्ही डबल केलं तर फोर्स आहे तो 1/4 टाइम होतो. डिस्टन्स तुम्ही ट्रिपल केलं तर फोर्स किती टाइम होणार? 1/9 टाइम होणार. कारण की आर ची व्हॅल्यू 3 पुट केली, 3 टाइम्स केली तर 1/3 चा स्क्वेअर 1/9 होणार ना. म्हणजे फोर्स हा 1/9 होतो. म्हणजे इथं याला म्हणतात इनव्हर्स स्क्वेअर लॉ. इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे म्हणून इनव्हर्स. स्क्वेअर लॉ का? कारण की इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ डिस्टन्स. मग कलेक्टिव्हली हे आणि हे यापासून एकत्रित इक्वेशन बनवलं तर आपण असं म्हणू शकतो, F इज प्रोपोर्शनल टू m1 m2 अपॉन r स्क्वेअर. सो हिअर वी कॅन राईट F इज इक्वल टू, हे ह्याला म्हणतात न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. व्हॉट इज F? F इज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन एनी टू ऑब्जेक्ट. Okay, so gravitational force of attraction between any two object is directly proportional to वरती काय m1 आणि m2 ह्या दोघांचा प्रोडक्ट. So it is directly proportional to product of their masses and upon म्हणजे काय inversely proportional to square of distance between their center of mass. This is the Newton's law of gravitation. स्टेटमेंट तुम्ही न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनचं कसं सांगणार? मी जे स्टेटमेंट सांगतोय तुम्ही व्हिडिओ पॉज करून वगैरे ते स्टेटमेंट तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. मी सांगतो, एव्हरी टू बॉडीज, टू हा वर्ड लिहिला तरी चालेल, लिहिला नाही तरी पण चालेल. एव्हरी बॉडीज इन द युनिवर्स अट्रॅक्ट ईच अदर विथ अ फोर्स which is directly proportional to product of their masses and inversely proportional to square of distance between their center of masses. This is the Newton's law of gravitation. मग म्हणूया, let
तुम्हाला एक्झाम मध्ये लिहिताना काय म्हणायचं, लेट m1 बी द m1 and m2 बी द masses of the two objects, r be the distance between their center of mass, therefore according to Newton's law of gravitation हे स्टेटमेंट लिहा, हे लिहा. मॅथमॅटिक्सच्या कन्सेप्ट कडे या. मॅथमॅटिक्सचा कन्सेप्ट काय सांगतो, जर हे जे साइन आहे, दिस इज अ साइन ऑफ प्रोपोर्शनॅलिटी, आपण ह्या प्रोपोर्शनॅलिटीचं साइन रिप्लेस करून त्या जागी कॉन्स्टंट पुट करू शकतो. मग आपण असं लिहू शकतो a इक्वल टू k टाइम्स b, k इज कॉल्ड कॉन्स्टंट विच इज कॉल्ड प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट. लक्षात ठेवा, मध्ये जे काय प्रोपोर्शनॅलिटीचं साइन आहे ते आपण रिप्लेस करून त्या जागी इक्वल टू टाकू शकतो आणि कॉन्स्टंटची व्हॅल्यू लिहू शकतो. सो राईट हियर f is equal to proportionality sign is replaced by equal, g is the symbol for constant and write all remaining terms constant as it is. So g is the constant. g काय आहे, g is equal to constant which is called gravitational constant. ह्या ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटला आपण असे म्हणू शकतो और इट इज युनिव्हर्सल कॉन्स्टंट. ठीक आहे, जी इज द ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट और युनिव्हर्सल कॉन्स्टंट. जी तुम्हाला एक्झाम मध्ये ह्या जी विषयी प्रश्न विचारला जाऊ शकतो. जीचं युनिट काय आहे, जीची व्हॅल्यू काय आहे. जी हा युनिव्हर्सल कॉन्स्टंट आहे, ह्या जीची व्हॅल्यू ह्या संपूर्ण युनिव्हर्स मध्ये तुम्ही कुठेही कोणतेही दोन प्लॅनेट घ्या, कोणते दोन ऑब्जेक्ट घ्या, त्या ऑब्जेक्टच्या ठिकाणी जो काही तिकडला ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल तिकडे जी ची व्हॅल्यू ह्या सगळ्या युनिव्हर्स मध्ये ऑलवेज कॉन्स्टंट असते आणि ह्या जी ची व्हॅल्यू असते जी इज इक्वल टू 6.673. आता युनिट काय असेल चेक करा. तुम्हाला जेव्हा जीचं युनिट लिहायचे, लक्षात घ्या युनिट तयार करणं खूप सोपं आहे. मी जीचं युनिट लिहितो, जीचा फॉर्म्युला काय बनेल पहा इकडे, जी ऍज इट इज. चेक करा, जी जागेवर ठेवला आर स्क्वेअर इकडे डिवाइड आहे, तिकडे गेले मल्टिप्लाय होईल. एफ मी जागेवर ठेवतो, हा आर तिकडे जाणार म्हणजे आरचा स्क्वेअर बनणार. आपण m1 m2 न्यूमरेटर मध्ये आहे, पलीकडे गेल्यावर डिनॉमिनेटर मध्ये जाईल m1 m2. चला युनिट लिहा. काय केलं मी, जी ची व्हॅल्यू फाइंड करायची ना, इकडे सगळं रिव्हर्स मल्टिप्लाय झालं. आर स्क्वेअर डिवाइडचा मल्टिप्लाय, m1 m2 मल्टिप्लायचा डिवाइड, ते डिनॉमिनेटर मध्ये गेले. युनिट आपल्याला माहिती आहे फोर्स इज मेजर्ड इन न्यूटन. आर म्हणजे डिस्टन्स, डिस्टन्स कशामध्ये मेजर करतात, मीटर, त्याचा स्क्वेअर आहे अपॉन m1. m म्हणजे काय आहे, मास. मास कशामध्ये मेजर करतात, किलोग्रॅम. हा पण काय आहे, मास कशामध्ये मेजर करतात, किलोग्रॅम. किलोग्रॅम मल्टिप्लाय बाय किलोग्रॅम, किलोग्रॅम किलोग्रॅम दोन वेळा मल्टिप्लाय केलं तर काय होईल, किलोग्रॅमचा स्क्वेअर. तर चालू हे ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचं याचा युनिट आहे. सो याचा युनिट ऑफ ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट इज न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट बद्दल तुम्हाला एक्झाम मध्ये प्रश्न विचारला तर ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटला युनिव्हर्सल कॉन्स्टंट म्हणतात. ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची व्हॅल्यू ही आहे, त्याचं युनिट आहे न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. तुम्हाला ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची डेफिनेशन विचारली जाऊ शकते. तर काय डेफिनेशन असेल पहा. जर तुमचा फॉर्म्युला लक्षात आहे ना तर तुम्ही डेफिनेशन इझिली बनवू शकता. मला सांगा, हा फॉर्म्युला आहे, मी परत इकडे रिराईट करतो. काय फॉर्म्युला आहे, F इज इक्वल टू जी m1 m2 अपॉन r स्क्वेअर. तुम्ही विचार करा, जर समजा तुम्ही m1 ची किंमत 1 घेतली, 1 म्हणजे युनिट, m2 ची व्हॅल्यू 1 घेतली, r ची व्हॅल्यू पण 1 घेतली. आपण एक अशी सिच्युएशन अज्युम करूया की जिकडं मासेस हे 1 किलोग्रॅम आहे आणि डिस्टन्स हे 1 मीटर आहे. तर त्या केसमध्ये कॅल्क्युलेशन करा. त्या केसमध्ये हे 1 आहे, हे 1 आहे, हे 1 आहे, म्हणजे जी आणि एफ ह्या दोघांची व्हॅल्यू त्या केसमध्ये सेम येईल ना. केव्हा सेम येईल, आपण असं म्हणूया व्हेन वी टेक टू ऑब्जेक्ट ऑफ युनिट मास. आपण दोन ऑब्जेक्ट घेतले, त्यांचं मास काय आहे, युनिट म्हणजे 1, त्यांच्यामधलं डिस्टन्स किती आहे, 1 मीटर युनिट डिस्टन्स आहे. तर त्या केसमध्ये त्यांच्यामध्ये जो कोणता फोर्स असेल ग्रॅव्हिटेशनल फोर्स, तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजेच असणार जी. तुम्ही विचार करा, ह्याची व्हॅल्यू सगळ्यांची व्हॅल्यू 1 1 1 1 घेतल्या तर जी एफ ची किंमत असेल ती जी ची येईल ना. मग आपण डेफिनेशन म्हणताना काय म्हणूया, ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट और युनिव्हर्सल कॉन्स्टंट इज इक्वल टू
व्हॉट इज एफ? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. समजून घ्या, काही जणांचे मिस्टेक होत असते, त्यांना जी म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स वाटतो. हा ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे. एफ म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. मग मला सांगा, हा ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट इक्वल टू ग्रॅव्हिटेशनल फोर्स केव्हा असणार? जर त्या दोन ऑब्जेक्टचं मासेस 1 1 आहे आणि त्यामधलं डिस्टन्स 1 आहे. फायनली मी डेफिनेशन परत सांगतो. व्हेन टू युनिट्स ऑब्जेक्ट्स are separated by 1 meter distance, then gravitational force of attraction between them is the gravitational constant. Gravitational constant is the gravitational force of attraction between the two unit masses, masses कसे पाहिजे? unit, which are having distance of 1 meter between them. त्यांच्यामध्ये डिस्टन्स 1 मीटर असेल, त्यांचं मास 1 1 असेल, म्हणजे युनिट असेल, तर त्या केसमध्ये जो काही ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल तो म्हणजेच ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट असेल. सर हे तुम्हाला मी आता ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट बद्दल इन्फॉर्मेशन दिली. आत्ताच्या ह्या टॉपिकमध्ये मी आत्ताच्या ह्या डिस्कशनमध्ये आपण 2 पॉईंट कव्हर केले. पॉईंट नंबर 1, न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. 2 किंवा 3 मार्क तुम्हाला एक्झामला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि हा ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, डेफिनेशन, युनिट, हे तुम्हाला डेफिनेशन 1 मार्कला, युनिट 1 मार्कला आणि त्याची व्हॅल्यू असं मिळून तुम्हाला 2 मार्काला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मी सांगतो, न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनचं स्टेटमेंट कसं मेन्शन करणार? एव्हरी 2 बॉडीज इन द युनिवर्स अट्रॅक्ट इच अदर विथ अ फोर्स which is directly proportional to product of their masses and inversely proportional to square of distance between them. स्टेटमेंट झालं की खाली लिहायचं एक्सप्लेनेशन. त्यामध्ये म्हणूया, let m1 and m2 be the masses of 2 objects are with a distance between their center of mass, underline center of mass. Then according to Newton's law, write this statement. Therefore, mathematically write this statement. Next line, F is equal to G, m1 m2 upon r square, where G is the gravitational constant or universal constant. G is equal to this value. Finish. You will get 3 marks. So, this concept, Newton's law of gravitation, is completed here. मी तुम्हाला ह्या आताच्या डिस्कशन मध्ये एक सांगितलं, why this. हे तर क्लिअर आहे. मास वाढलं तर फोर्स वाढणार आहे. म्हणजे एक क्वांटिटी वाढली त्यामुळे दुसरी क्वांटिटी वाढली तर त्यामध्ये डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं. त्यामुळे हे स्टेटमेंट आपण असं लिहिलं. पण ह्या स्टेटमेंटमध्ये आपल्याला दिसतंय डिस्टन्स वाढलं तर फोर्स कमी होते. त्यामुळे त्याच्यामध्ये इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असेल. मग जर इन्व्हर्सली प्रोपोर्शनल जर असेल तर आपण हे F इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू R असं लिहिलं नाही. F इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू R स्क्वेअर लिहिले. हे असं का नाही? तर हे न्यूटनने कसं काय प्रूव्ह केलं? बरं, न्यूटनने हे प्रूव्ह केलेलं आहे विथ द हेल्प ऑफ केपलर्स थर्ड लॉ ऑफ पिरियड. म्हणजे आता पुढच्या कन्सेप्ट मध्ये आपण काय करणार आहे, हे जे 3 नंबरचं स्टेटमेंट आहे ना, हे आपण हे जे स्टेटमेंट आहे ना, F इज इन्व्हर्स स्क्वेअर लॉ ह्याला बोलतात. न्यूटनने हा इन्व्हर्स स्क्वेअर लॉ केपलर्स लॉचा यूज करून कसा प्रूव्ह केला याबद्दल तुम्हाला सेपरेट 2 किंवा 3 मार्कला एक्झाम मध्ये प्रश्न विचारला जाईल. एक्झाम मध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे तुम्हाला मी आता सांगितलं. यावरती 2, यावरती काय, स्टेट अँड एक्सप्लेन न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन पहिला. दुसरा, व्हॉट इज ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, राईट देअर एसआय युनिट अँड देअर व्हॅल्यू 2 मार्क्ससाठी. तिसरा, हाऊ न्यूटन एक्सप्लेन इन्व्हर्स स्क्वेअर लॉ विथ द हेल्प ऑफ केपलर्स लॉ. इन्व्हर्स स्क्वेअर लॉ केपलर लॉचा यूज करून न्यूटनने कसं एक्सप्लेन केलं, हा एक पॉइंट आहे. तो पॉइंट आता आपण नेक्स्ट, खरं म्हणजे मी लेक्चर नंबर 2 मध्ये सांगितलं होतं की लेक्चर नंबर 3 मध्ये मी हे प्रूव्ह करेन, परंतु लेक्चर नंबर 2 चा जो टाइम आहे तो सगळा काही याच्यामध्येच गेलेला असल्यामुळं हा जो काय प्रूफ आहे मी तुम्हाला लेक्चर नंबर 3 मध्ये घेणार आहे. लक्षात ठेवा, लेक्चर नंबर 4 मध्ये घेणार आहे. हा चालू लेक्चर नंबर 3 आहे. लेक्चर नंबर 4 असणार आहे, त्याचं स्टेटमेंट आहे, त्याचे क्वेश्चन असणार आहे, हाऊ न्यूटन प्रूव्ह इन्व्हर्स स्क्वेअर लॉ बाय युजिंग केपलर्स लॉ, किंवा केपलर्स लॉचा कसा यूज न्यूटनने केला
आणि हे जे इक्वेशन आहे इन्व्हर्स स्क्वेअर लॉ त्यांनी प्रूव्ह केलं. याचा प्रूफ आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेऊया. पण मला पुढच्या लेक्चरसाठी आता तुमचे एक प्रिपरेशन करून तुमच्याकडनं घ्यायचे. ते प्रिपरेशन हे आहे. A is directly proportional to B असेल तर A equal to K times B म्हणजे B is multiply becomes divided A upon B equal to K. K म्हणजे कॉन्स्टंट. लक्षात ठेवा जर दोन क्वांटिटी त्यांचा रेशो कॉन्स्टंट असेल तर त्याला म्हणतात देयर इज अ डायरेक्टली प्रोपोर्शनल बिटवीन देम. 9th का 8th स्टँडर्ड मध्ये ह्या प्रोपोर्शनॅलिटीचा कन्सेप्ट तुमचा झालेला आहे. पण तरी पण एकदा आठवा जर दोघांचा रेशो कॉन्स्टंट असेल तर त्यामध्ये डायरेक्टली प्रोपोर्शनल असणार आहे. ओके. आणि या लेक्चरमध्ये आणखी एक पॉइंट फक्त सांगतो शेवटचा. जर त्या ऑब्जेक्टचं मास डबल झालं समजा m1 किंवा m2 ह्या दोघांपैकी एकाचं मास डबल झालं तर फोर्स किती टाइम्स होणार? ऑब्विसली डबल. फॉर्म्युला पहा m1 ची समजा व्हॅल्यू डबल झाली 2 टाइम्स झाली f ची व्हॅल्यू 2 टाइम्स होईल. समजा m1 आणि m2 दोघे पण डबल झाले. हा डबल म्हणजे डबलचा 2 इकडे डबलचा 2 मल्टिप्लाय बाय 2 किती होणार? 4. म्हणजे याचा अर्थ फोर्स हा 4 टाइम होईल. लक्षात येते. मास एकाचं मास डबल झालं तर फोर्स डबल होणार. एकाचं मास डबल दुसऱ्याचं मास ट्रिपल 2 and 3 2 3 6 फोर्स 6 टाइम्स होईल. व्हॅल्यू पुट करून तुमच्या लक्षात येणार आहे. समजा r जर डबल झाला लक्षात घ्या बरं का r ची व्हॅल्यू डबल झाली. r कुठे पहा r इज प्रेझेंट इन डिनॉमिनेटर. r ची व्हॅल्यू जर 2 पुट केली त्याचा इकडे स्क्वेअर आहे 2 चा स्क्वेअर किती होईल? 4. म्हणजे हे इकडे येणार आहे 1/4 म्हणजे 4 ची व्हॅल्यू येणार आहे 1/4 टाइम. डिस्टन्स जर डबल जर झालं तर फोर्स किती टाइम्स होणार आहे? 1/4 टाइम्स होणार आहे. समजते? हा. आणि एक तुमचं कन्फ्युजन आणखी होऊ शकतं ते असं तुम्हाला वाटेल. थोडा मी एक प्रश्न विचारतो त्याचं उत्तर तुम्ही मनातल्या मनात द्यायचा प्रयत्न करा. नंतर मी सांगणारच आहे. समजा मास हे आहे समजा 4 किलो 4000 किलो. ह्याचं मास आहे 1000 किलोग्रॅम. दोघांचं मास डिफरंट आहे. तुम्ही मला सांगू शकता का मास m1 वरती 4 जास्त असेल का m2 वरती 4 जास्त असेल का दोघांवरती सेम फोर्स असेल? तुम्ही विचार करा आणि आता मी तुम्हाला आन्सर सांगतो. आन्सर असा आहे की दोघांचं मास जरी वेगवेगळं असलं ह्याचं मास जास्त आहे ह्याचं मास कमी आहे तरी पण त्या दोघांमधला फोर्स हा एकच असणार आहे. पहा ना ही इक्वेशन काय सांगितले? हे इक्वेशन सांगतोय की कोणीतरी एकाने अप्लाय केलेला फोर्स नाही हा फोर्स आहे. दोघे एकमेकावरती एवढा फोर्स अप्लाय करतात. म्हणजे हा याच्यावरती जेवढा फोर्स अप्लाय करतो हा पण त्याच्यावरती तेवढाच फोर्स अप्लाय करतो. न्यूटन्स थर्ड लॉ जो आहे ना टू एव्हरी ऍक्शन देयर इज इक्वल इन ऑपोजिट रिएक्शन. लक्षात ठेवा. ह्याचं मास जरी कमी असलं ह्याचं मास जरी जास्त असलं तरी दोघे एकमेकावरती सेम फोर्स अप्लाय करतील. लक्षात आलं का? तर आता मग तुम्हाला हा प्रश्न तयार होऊ शकतो की ऍपलचं एक्झाम्पल देतो आणि हा तुम्हाला एक्झामला प्रश्न विचारला जाऊ शकतो की सायंटिफिक रिझन. समजा आपण असं म्हणूया की एक ऍपल आहे. ऍपल काय करते? अर्थ ऍपल जर समजा तुटलं जर ते ऍपल जर ते फ्रूट आहे तुटलं तर अर्थ त्याला काय करते? स्वतःकडे अट्रॅक्ट करते. मी तुम्हाला डायग्राम ड्रॉ करून दाखवतो. समजा दिस इज अर्थ दिस इज ऍपल. अर्थ ऍपल. आता ह्या दोघांमध्ये काय असणार आहे? ग्रॅव्हिटेशन फोर्स असणार आहे. जर अर्थने ऍपल वरती जेवढा फोर्स अप्लाय केला ऍपल सुद्धा अर्थ वरती तेवढाच फोर्स अप्लाय करणार ना तेवढाच फोर्स अप्लाय करते. मग तुम्हाला असा प्रश्न तयार होईल मग जर ऍपलने अर्थ वरती फोर्स अप्लाय केलेला असेल तेवढाच तर मग ऍपल जमिनीकडे अर्थकडे अट्रॅक्ट होतो तर अर्थ ऍपलकडे का नाही अट्रॅक्ट होतो? हा प्रश्न तुम्हाला एक्झामला विचारला जाऊ शकतो. व्हाय ऍपल मूव्स किंवा ऍपल फॉल्स टुवर्ड द सर्फेस ऑफ अर्थ बट व्हाय अर्थ डू नॉट फॉल्स और डू नॉट अट्रॅक्ट टुवर्ड द ऍपल? अर्थ ऍपलकडे जर मी सांगितल्याप्रमाणे दोन्ही फोर्सेस इक्वल आहेत ना मग ऍपलने जेवढा फोर्स अर्थवरती केला तेवढाच अर्थने ऍपलवरती केला. हे जर आपलं डिस्कशन खरं असेल तर क्वेश्चन काय आहे की अर्थ ऍपल अर्थकडे अट्रॅक्ट होते ना तर अर्थ ऍपलकडे काय अट्रॅक्ट होत नाही? तुम्हाला हा प्रश्न
विचारला जाऊ शकतो. तर त्याचा आन्सर काय असणार आहे मी सांगतो. त्याचा आन्सर असणार आहे की एखादा ऑब्जेक्ट आहे ना, तो ऑब्जेक्ट आपल्याला ऍक्सलरेशनचा कन्सेप्ट महत्वाचा आहे. मी सांगतो. फोर्सचा आपला बेसिक फॉर्म्युला आहे फोर्स इज इक्वल टू मास इंटू ऍक्सलरेशन. एखाद्या ऑब्जेक्ट वरती अप्लाय होणारा फोर्स म्हणजे त्याचं मास मल्टिप्लाय बाय त्याचं ऍक्सलरेशन. अर्थचं स्पीड किती असेल, अर्थ किती स्पीडने त्या ऍपलकडे जाईल हे आपल्याला फाइंड करायचं आहे ना. तर ऍक्सलरेशन ऑफ काय म्हणून आपण अर्थ बद्दल बोलतोय F अपॉन m. ऍक्सलरेशन ऑफ अर्थ मास ऑफ अर्थ. फोर्सची व्हॅल्यू समजा जी काय असेल ते असू द्या, पण आपल्याला माहितीये अर्थचं जे मास आहे ना ऍपलच्या कम्पॅरेटिव्हली खूप खूप लार्ज आहे. जर अर्थचं मास खूप जास्त आहे, तुम्ही बघा मास हा इकडे डिनोमिनेटर मध्ये आहे, ऍक्सलरेशन न्यूमरेटर मध्ये आहे. म्हणजे ऍक्सलरेशन मासवर डिपेंड आहे की नाही. जर मास खूप जास्त असेल तर ऍक्सलरेशन खूप कमी असेल. सर फायनली आन्सर आपण असं म्हणूया की अर्थचं मास खूप जास्त असल्यामुळे अर्थचं ऍक्सलरेशन खूप कमी असेल आणि त्यामुळं अर्थचं ऍक्सलरेशन इतकं छोटं आहे की ते आपल्याला जाणवणार सुद्धा नाही आणि त्यामुळं अर्थ ही ऍपलकडे अट्रॅक्ट होणार नाही. या उलट तुम्ही ऍपलचा विचार केला तर समजा हा तुमचा ऍपल आहे. ऍपलचं मास खूप कमी असेल त्यामुळे ऍपलचं ऍक्सलरेशन खूप जास्त असेल. म्हणजे ऍपलचं ऍक्सलरेशन जास्त आहे त्यामुळे ऍपल स्पीड मध्ये जाताना आपल्याला तो जाणवेल. त्यामुळे ऍपल हा अर्थवरती पडेल. तर तुमचा हा जो प्रश्न आहे की जर ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन द इफ द ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन द ऍपल अँड अर्थ इज सेम व्हाय अर्थ डू नॉट मूव्ह टुवर्ड्स द ऍपल. द आन्सर इज बिकॉज the mass of earth is very large as compared to mass of apple. So या लेक्चर मध्ये जे मी क्वेश्चन्स कव्हर केले ते तुम्हाला सांगतो. क्वेश्चन नंबर 1 स्टेट अँड एक्सप्लेन न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. क्वेश्चन नंबर 2 व्हॉट इज ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. क्वेश्चन नंबर 3 ऍपल अर्थ वरती जो काय पडतो तर अर्थ ऍपलकडे काय अट्रॅक्ट होत नाही. हा क्वेश्चन नंबर 3. आणि पॉईंट नंबर 4 डिस्कशन मध्ये सांगितलं मास जर डबल झालं तर फोर्स डबल होईल. डिस्टन्स जर डबल झालं तर फोर्सचा 1/4 टाइम होईल. राहिला फक्त एवढा एक पॉईंट, तो हा इनव्हर्स स्क्वेअर लॉ न्यूटनने केपलरचा लॉ यूज करून कसा प्रूव्ह केला तो आपण नेक्स्ट व्हिडिओ नंबर 4 मध्ये पाहूया. आणि मित्रांनो एक गोष्ट इकडे लक्षात घ्या की मध्ये डेरिव्हेशन मध्ये मी जी ची व्हॅल्यू तुम्हाला मगाशी सांगितली ती व्हॅल्यू सांगितली होती 6.673 न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. तिकडे हा 10⁻⁻11 ही टर्म तिकडे सांगायची राहिली होती. त्यामुळं तेवढा एक करेक्शन आहे त्या व्हॅल्यू मध्ये करून घ्या. जी ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट त्याची एवढी व्हॅल्यू आहे 10⁻11 तेवढं ते सांगायचं राहिलं होतं. ठीक आहे. हे लेक्चर आपण इथं थांबूया. तुम्हाला जर काही डाऊट्स वगैरे जर असतील तर तुम्ही हे सगळे तुमचे डाऊट्स आहेत ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा मला. तुमच्या डाऊटसाठी मी एक सेपरेट त्यावरती व्हिडिओ तयार करेलच. तुम्हाला जर हे जे कन्सेप्ट चांगले समजत असतील आणि तुम्हाला आणखी जर या टॉपिकवरचे जास्तीत जास्त व्हिडिओ जर हवे असतील तर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल वगैरे सबस्क्राईब केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. मी 10चा तुमचा जो जॉमेट्रीचा कन्सेप्ट आहे त्या जॉमेट्रीच्या कन्सेप्टवरती व त्याचप्रमाणे सायन्स पार्ट 1 याच्यावरती खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि आणखी बनवायचं काम चालू आहे. त्यामुळे तुम्हाला जर पुढचे व्हिडिओ जर पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे.